मित्र हो नमस्कार, विनुश्री एरंडोली मते मी आपना सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे। मित्र हो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत अप्रतिम निबंध। निबंधाचा विषय आहे आई संपावर जाते तेव्हा। मित्रांनो, जगातील एकच न्यायालय आहे जिथे सर्व गुन्हे माफ होतात, ते म्हणजे आई। जगातील एकच न्यायालय आहे जिथे सर्व गुन्हे माफ होतात, ते म्हणजे आई होय। मित्र हो, अति परिचयात अवज्ञा अशी अवस्था आईच्या बाबतीत नेहमी घडते। आई दिवस रात्र साऱ्या घरासाठी राबत असते आणि घराला म्हणजे घरातील माणसांना त्याची पर्वाही नसते। अशा स्थितीत या कृतज्ञ मंडळींना जाणीव करून द्यावी म्हणून आईने संपावर जाण्याची घोषणा केली। आईची ही पोकळ धमकी आहे असे सर्वांना वाटत होते, परंतु एके दिवशी आई खरोखरच संपावर गेली आणि मग आमची सर्वांची अशी काही तारांबर उडाळी की काही विचारू नका। सकाळी कोणालाच वेळेवर जाग आली नाही, मग पुढचे सगळे कार्यक्रम बिघडले। दूधवाला दूध न देताच निघून गेला, तेव्हा सकाळचा चहा बुडाला। मग प्रश्न आला न्याहारीचा, पण स्वयंपाकघरात सारी शांतताच होती। मग फळीवरचे डबे काढले गेले, पण संपावर जाण्यापूर्वीच आईने संपाची पार्श्वभूमी तयार केलेली होती। सारे डबे रिकामे होते, तेव्हा न्याहारीचा बेत रद्द करून मंडळी भोजनाच्या तयारीला लागली। 2 तासाच्या महान प्रयत्नानंतर पिठले भात तयार झाले आणि सकाळपासून रिकाम्या असलेल्या पोटात ते ढकलले गेले, पण त्याला आई करते तशी चव नव्हती। शिवाय सर्वांनाच उशीर व्हायचा तो झाला। या गडबडीत पप्पूचा गृहपाठ कोणीच घेऊ शकले नाही, म्हणून मग त्याला शाळेत शिक्षा झाली। घराचे रूपच पालटले होते, कोणतीही गोष्ट जागेवर नव्हती आणि त्यामुळे काहीही सापडत नव्हते। संध्याकाळपर्यंत सर्वांचे चेहरे उतरून गेले आणि बाबा घरी आल्यावर सर्वजण आईला शरण गेले, तेव्हा आईने आपला संप मागे घेतला व झकास जेवण तयार केले। मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल अवश्य लाईक शेअर सबस्क्राईब करा। धन्यवाद।